नमस्कार मंडळी, मी श्रद्धा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल इरान मॉममध्ये. आणि तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढील सगळे दिवस आनंदाचे जाव, सुखाचे जाव हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आता आलेत गणपती, नवरात्री, दिवाळी, त्यानंतर लग्न सराई. प्रत्येक वेळेला परवडणार नाही घ्यायला नऊवारी. मग अगदी सोप्या टिप्स वापरून तुम्ही शिकू शकताय नेसायला नऊवारी. म्हणून बाया आणि मुलींनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ही घेतली आहे मी सौवार सिंथेटिक साडी. तुम्ही कुठली साडी सौवार काठापदराची साडी घेऊ शकता बरं का. बाई एवढं चांगल्या साडीवर डाग पडलाय बघा. लग्नात खोळ्याने वाढताना वरणच सांडलं साडीवर माझ्या. अशी साडी आहे ना, ती मोकळी करून घ्यायची पहिले. मग काय करायचं, फॉलचा जो भाग आहे ना तो खाली आला आहे का नाही याची खात्री करा, नाहीतर यायचा उगीच डोक्यावर. 1/3 साडी म्हणजे 1/3 मी माझ्या डाव्या बाजूला साडी ठेवली, तर उरलेली उजव्या बाजूला. तुम्ही तुमच्या साडीच्या लांबीवर बघा बरं का, नाहीतर म्हणाल या बायानं तर असं सांगितलं होतं म्हणून. नंतर अशी मधोमध गाठ मारायची, पक्की मारा बरं का, नाहीतर पंचायतच व्हायची. असं डाव्या हाताकडली जी बाजू आहे ना ती अशी पायाच्या मधनं टाकायची आणि मागून काढायची. त्यासाठी खाली मोठी पॅन्ट घाला, परकर घालू नका. मागनं असा साडीचा पंधा घेतला ना, मग मधल्या बाजूकडनं काठाच्या बाजूकडं मिरा वळत जायचे आहे. मिऱ्या मोठ्या झाल्या, मी पण तुम्हाला शिकवते आणि माझं चुकतं इथं. अशा मिऱ्या झाल्या की टाचन पिन लावायची. पिना द्यायला बघा नवरा कसा आला धावत. नवरा लय कामाचा माझा. टाचन पिनने सगळ्या मिऱ्या पॅक करायच्या बरं एकदम, म्हणजे किती थुई मोरावानी नाचला तरी मिऱ्या मोकळ्या होणार नाहीत तुमच्या. नंतर या मिऱ्या आहे ना अशा मागे खोसायच्या आहेत आणि सेफ्टी पिन म्हणजे टाचन पिनने पॅक करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही नागिन डान्स जरी केला ना तरी माझी एवढी खात्री आहे की तुमची साडीच सुटणार नाही. आता उरलेली उजव्या बाजूची जी साडी आहे ना ती दोघी पायाच्या मधनं अशी काढायची आणि त्याच्या मस्तपैकी पदराच्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. समजलं ना, पदराच्या प्लेटा टाकायच्यात आणि टाचन लावून घ्यायची, म्हणजे खांद्याच्या वरच्या बाजूनं टाचन लावायची आहे पॅक. बाई जमत नाही म्हणून नवरा आला बघा कसा धावत, जणू देवच आला मदतीला धावून. लई मोठं काम केलं. हे काय साडी कोणती न ब्लाऊज कोणतं, येडीच हाय मी पण. थांबा, कुठं जाऊ नका बरं, बदलवून आले मी. दिसते की नाही मी एकदम परिवानी, जणू स्वर्गातली अप्सराच उतरली खाली, असं फील येते मला. ती शेजारी बाई बघा कशी बघते मला कान्या नजरेने, माझा लई हेवा करते. तिचा काही फॉल्ट नाही म्हणा, मीच आहे तशी राणीवाणी. महत्त्वाच्या टिप्स सांगायच्या राहिल्या. चला सुरू करूया. टिप नंबर 1. या 2 टाचन पिना घेतल्यात मी. हे असं पायाच्या ठिकाणी साडी मोकळी दिसते ना, तर आपल्याला ती पॅक करून घ्यायची आहे टाचन पिनच्या साह्याने. तुम्हाला नेसताना समजेलच तसं, सगळं मी सांगून समजणार नाही. दुसऱ्या बाजूनं पण असं पॅक करून घ्या, म्हणजे तुमची मधली पॅन्ट दिसणार नाही आणि साडी अशी चापून चोपून नेसल्यासारखी वाटेल आणि चंद्रमुखी चित्रपटातला जणू चंद्राच तुम्ही दिसाल. टिप नंबर 2. पदर काढताना मोठा पदर काढा बरं का, म्हणजे कसं समोरून सासरं बुवा आलं की कसं असा मोठा पदर घेता आला पाहिजे. टिप नंबर 3. बायानो, यात एक अडचण मात्र आहे. नंबर 1चा म्हणजे समजलं ना तुम्हाला, सगळं सांगावं लागतं बायानो तुम्हाला, म्हणजे शूचा. तेव्हा काय करायचं, मागची ही टाचन पिन काढायची, त्या मिऱ्या जशा मागं घेतल्या तशा पुढं घ्यायच्या आणि पळत सुटायचं टॉयलेटला. एवढी सखोल माहिती कोणी देतं का सांगा बरं मला. तरी पण तुमच्यातले काही लोक नुसतेच व्हिडिओ बघतात, लाईक करतच नाही. करत जावा लाईक, शेअर, कधी कधी कमेंट पण करत जावा. बरं वाटतं या जीवाला. तुमच्या कमेंटने किती उत्साह येतो माहिती आहे का तुम्हाला. अजून एक, सबस्क्राईब केलं नसेल तर करा बरं का लगेचच. खालचं लाल बटन दाबा आणि घंटीचं बटन दाबा बरं का, विसरू नका. चला मग आवरते, आता स्वयंपाक करायचा आहे मला.